ये मग होय होय बाबलो आमरे धरले सर चौकात धर रे गण्यातला गण्यातला यंदाचं पहिलं गणपती इलेलो हा आतला आतला ए सवाच निघू लागलो काय पाडसून काय त्या करतो गण्या मेला नुसतो खाऊ कोत गो ह्याची एवटी बरा पुढे धरून काढ रे आमका तोंडा वेळा ह्या बघू आहे मरे पहिला दर्शन नको दर्शन पहिला चौकात रे धर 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 बाळू दमलं दमलं सोड रे सागऱ्या बरोबर आहे गणे पाठी बरं गणपती हाडूचं सगळं काम गण्याने आपल्या खाण्यावर घेतलेला होता पहिली मूर्ती विराजमान झालेली आहे सर आता याचा रात्री किंवा उद्या आम्ही एका पाटावर बसायचो गण्या मूर्ती जड हा जबरदस्त जड आहे तरी अंदाजे किती अनन्या कसा वाटला मूर्ती कशी वाटली ये इकडे ये कशी वाटली मूर्ती कशी वाटली छान आहे मस्त आहे ना तिथे उभी राहा हा बापा ही आमची पानवाली आजी या आजीचो गणपती हा ये हे मालक असत हो मालक अडे बघा गणपती आणलो अरे लाडू खाला हो लाडू उडीव लाडू का तुका होय तर
कसले रे लाडू आहे खाऊन मेन कांदेकारी ए सुचलं कसं ती रात्री काय जेलय ना खूप काय चाय घ्या खाती सुचलंय कसं पण ती हा? सुचलं जेले काय पाणी जास्त पिलं जेलय रे ह्या पाणी नको पिऊ ह्या नका. नको हे गण्या घे रे आण तू गण्या आणखी नाही आणखी आता ते पडाण्यात राहून दिले तू कोधर मार मार बरं अरे घे घे नको का? मै अरे घे- घे. मै मागे घेतो. उद्याच्या नाही खावचं धर हा घेतो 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 लय घे तू घे मी घेतलं होईते घे बरं आता घेतलं काय ये बाबले ये बाय पाणी खाऊ गेलं तू गणपती उतरूचो काना काय आलेलो तू त्याच्यावर तू खावपत नाही थुकण टाकले ते का पान खाल्यान का दाखवले तरी इले चल हे इतकी चाय कशी आली माझी ये बाबले दिली की त्या ये बाबले म्हणता? या करा मग आता ना उंदीर हाडलाय तुम्ही हो हाडलाय मंदिर काय एका जा मध्ये आता मा पहिलो गणपती उतारलो आता आणखीन 2 गणपती बाकी होत कापडूस कर आणि तो कोणा तो पकले तो बाबले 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 ये बाबल्या गणपती ये आवाज तुझो पहिलो कोणा तो बाबले तो मा सगळे ते माझं उतरतच नाही उतरच नाही आंदूरला जाऊचा चढे जातो रोज घेऊन जा. हे काय माका फिरवचे ना आमच्या आंदूरला घेऊनच जाऊया उतरतो इथे हय उतरून परत भरून सोडायच्या तसून आमच्याकडे जाय होय मा? हा, फिरवून आहे सगळं. परत फिरायचं. गणपती असलं काय हळू जायचं लागतं ना ते. काम काय होय मा चला रे ए आवराव इले चला येतो येतो इला सोमतो यांचा घेऊन येते मरे गणपती